नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजवर आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण मटणाचे सूप बनवलेले आहे। अगदी पौष्टिक आणि प्रतिकारशक्ती वाढणारे असे चविष्ट वेगवेगळे घटक वापरून आणि वेगवेगळे मसाले वापरून आपण असे पौष्टिक असे मटण सूप बनवलेले आहे। त्याच्याने आपल्याला प्रतिकारशक्ती वाढते आणि आपले आरोग्य चांगले राहते। असे सूप बनवण्यासाठी आपण वेगवेगळे मसाले वापरलेले आहेत। त्यासाठी 3 पाव मटण चांगलं स्वच्छ धुवून घेतलं 2-3 पाण्यात आणि कुकर गॅसवर ठेवून त्याच्यात तेल टाकलं। तेल चांगलं गरम होऊ दिलं। तेल चांगलं गरम होऊ द्यायचं म्हणजे मग फोडणी चांगली बसते। मग त्याच्यात 1 मोठा कांदा चिरून टाकला, टोमॅटो टाकला, आले लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, असं वेगवेगळे घटक टाकल्याने सूप चांगलं चविष्ट येतं आणि ते सगळं चांगलं तेलात परतवून घेतलं। छान असं परतवून घ्यायचं कांदे लसूण मऊ होईपर्यंत। मग त्याच्यात बडीशोप टाकली, तेजपान चुरून टाकलं। हे सगळं घटक टाकण्यामागचं प्रयोजन एकच की सूप आपलं चविष्ट झालं पाहिजे। भाजीत तर आपण मसाले वापरतो, दालचिनीचा तुकडाही असा चुरून टाकला आणि 4-5 काळ्या मनुक्या, मिरे, लवंग हे सगळं टाकून चांगलं परतवून घेतलं आणि हळद टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकलं आपण आणि आपल्याला पचनाला हलका होण्यासाठी आपण याच्यात हिंग आणि जिरे पण टाकलं। हे सगळं असं चांगलं परतवून घेतलं। त्याच्याने सगळीकडे मसाला चांगला बसतो। हिंगाने पचनाला हलका होतं आणि पोट लवकर हलकं होतं। आणि मग त्याच्यात धुतलेलं मटण टाकलं आणि ते सगळं चांगलं असं एकजीव करून घेतलं। हे जेवढं आपण असं एकजीव कालवणार तेवढं सगळीकडे तो आपला मसाला लागतो आणि आपलं मटण सूप चांगलं चविष्ट होतं। अशा प्रकारे आपण ते परतवून घेतलं। चांगलं परतवून घेतल्यानंतर तो मसाला सगळीकडे लागतो आणि मग आपण त्याच्यात साधारणतः 1.5-2 ग्लास पाणी टाकलं। जास्त पण पाणी टाकलं तर मग ते सगळं अर्क निघून जातो आणि थोडं पाणी टाकलं तर छान अर्क उतरतो सूपमध्ये आणि झाकण लावून 5 शिट्ट्या काढून घेतल्या। आता आपण आपलं मटण शिजलं आहे का ते बघूया। मटण आतलं बघू आता काट्या चमच्याने। हे पहा मटण अगदी मऊ शिजून गेलेलं आहे। आपण आज मॅरिनेट पण केलं आणि मटण तरी पण छान शिजून गेलेलं आहे। आणि आता आपलं छान सूप तयार झालं ते आपण एका वाटीत सर्व करू। आपण याच्यात वरून पण अजून बारीक कांदा टोमॅटो चिरून टाकू शकतो, कोथिंबीर टाकून खाऊ शकतो। तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून बघा। तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील। थँक्यू।